तर गावाला तुम्ही जसं बघलात आमचे सगळे पोरगे आहे सर बाण घालतात. अजून आधी इंट्रोड्यूस केलेला तुमका की काय चालला पोझिशन काय आधी तसं हो बाण घालून झालेलो हा. बाणाचं काम व्यवस्थित झालं. पाणी अडवतं म्हणजे या का संध्याकाळपर्यंतच गणपती विसर्जन जायपर्यंत म्हणजे गणपती पुरं बुडा होयो इतक्याच आमका तर पाणी करूचं असतं. ए पाण्याची लेवल काय ए रितल्या उभं राहू हे समय जावं येत आहे का भाऊ पाणी छाती इतक्या पाणी हा साधारण हा 3.5 फूट पाणी 4.5 फूट पाणी झालेलं हा. यांच्याने काय केलं नाही दोघांनी मस्तपैकी एकदम पॉश मध्ये. आणि हय जो विसर्जन जातलो गणपती तो असा सोनूचो बाळूजींचो कंपनी बाळूजींचो गणपती राजू बाळूजी आणि जिला राजू आणि जिला राजू बाळूजी आणि जिला बाळूजी असे दोघांचे गणपती सर विसर्जन होते आहोत. पाणी बऱ्यापैकी तुमला म्हणजे व्यवस्था अगदी चोख झालेली हा परफेक्ट. हे बाण बघा कसं घालतात आमच्याकडे तो एकदा तुमका बाणाची तुमका ह्या दाखवते बाण आमचं कसं दिसतं पाण्यात सुनतो बघा हा.